कर्णासारखा तो एक दाता, आम्र क्रांतीचा तोच विधाता. कर्णासारखा तो एक दाता, आम्र क्रांतीचा तोच विधाता. क्षेत्र कोणतेही असो, काळानुसार त्यात बदल हे होतच असतात. मग त्यात समाजकारण हे क्षेत्र अपवाद नाही. सिंधुदुर्गच्या समाजकारणात अनेक व्यक्तिमत्व घडले. त्यांच्या कर्तृत्वानं ती नावारूपासही आली. अशाच व्यक्तिमत्वांपैकी देवगड तालुक्यातील वरेरी गावचे आम्र महर्षी ध्येयवादी व्यक्तिमत्व म्हणजे विठ्ठल भक्त विनायक शेठ महादेव पारकर. विनायक पारकर, विनायक पारकर. उमेदीच्या काळापासून ते अगदी आजपर्यंत जवळजवळ अर्धशतक म्हणजेच 50 वर्षांच्या कालखंडात त्यांनी जीवनात अनेक चढउतार पाहिले. त्यावर मात करून त्यांनी आम्र व्यवसायात मारलेली भरारी थक्क करणारी आहे. विनायक शेठ पारकर यांच्यातील दिलदारपणा, सेवाभावी, परोपकारी आणि निस्वार्थीपणे काम करण्याची वृत्ती आजच्या पिढीला नक्कीच प्रेरक आणि पथदर्शक आहे. विनायक शेठ पारकर यांचा जन्म 1 जुलै 1940 ला वरेरी गावच्या पारकर कुटुंबात झाला. विद्यार्थी दशेत असताना त्यांनी खेळ स्पर्धा यात नेहमीच सहभाग घेतला आणि त्यात पारितोषिकही पटकावली. 50 ते 60 वर्षात त्यांनी युवकांची एकजूट करून एक फळी निर्माण केली. विनायक शेठ पारकर यांच्या नेतृत्वाखालील ही फळी आजही ग्रामविकासात अग्रेसर असते. ऐन उमेदीत असताना वडील कैलासवासी महादेव पारकर यांच्या आकस्मिक निधनानं पोरकं झालेल्या विनायक शेठ पारकर यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी आली. वडिलांच्या पश्चात सर्वच भावंडांना वडिलांची माया देऊन त्यांना सुशिक्षित बनवलं. भावंड स्थिर स्थावर झाल्यावर विनायक शेठ पारकर विवाहबद्ध झाले. पत्नी सौ जयश्री पारकर यांच्या रूपानं त्यांना लक्ष्मी मिळाली. लग्नानंतर त्यांच्या संसार वेलीवर चंद्रकांत म्हणजेच बाळा, रुपेश उर्फ भाई, वैजयंती, हर्षदा ही मुले बहरली. मुलांचं संगोपन, शिक्षण आणि कौटुंबिक जबाबदारी पार पाडण्यासाठी विनायक शेठ पारकर उभयतांनी घरच्या घरी लाडू बनवणं, खाजा बनवणं, दूध विक्री करणं असे व्यवसाय सुरू केले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक यात्रोत्सवांमध्ये विनायक शेठ पारकर यांच्या चवदार खाजाला सर्वत्र मागणी वाढू लागली. या छोट्या व्यवसायातील प्रगतीमधून त्यांनी जिद्द, चिकाटी, मेहनत यांच्या जोरावर आम्र व्यवसायात उडी घेतली आणि अल्पावधीतच जिल्ह्यातील एक प्रथित यश आम्र महर्षी म्हणून ते नावारूपाला आले. जिल्ह्यातील आंबा उत्पादक शेतकरी बांधवांना ते सातत्यानं मार्गदर्शन करतात. वाशी येथील आंबा मार्केटमध्ये मोठ्या व्यावसायिकाप्रमाणे छोट्या व्यावसायिकांनाही दर मिळावा यासाठी ते नेहमीच जागरूक असतात. आंबा व्यवसायात त्यांनी मारलेली मजल थक्क करणारी आहे. आंबा सीझनमध्ये दरवर्षी दररोज 1 ते 2 ट्रक आंबा माल विक्रीसाठी मार्केटला जातो. त्यांच्या या व्यवसायातून महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीत लाखोंचा कर गोळा होतो. आंबा व्यवसायात लागणारे मुबलक मजूर वरेरी गावातच उपलब्ध होत असल्यानं मजुरांच्या कुटुंबाचे ते आधारवड बनले. त्यांच्या सुखदुःखाबरोबरच गावातील इतरांच्याही सुखदुःखात हिरिरीनं सहभागी होत. सिंधुदुर्गातील भूगर्भ जलसाठा तज्ज्ञ म्हणूनही ते परिचित आहेत. महाराष्ट्र शासनानं महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना राज्यात राबवण्यासाठी 19 जुलै 2007 मध्ये कायदा केला. त्याच्या अगोदरच विनायक शेठ पारकर यांनी गाव आणि पंचक्रोशीतील माजी सरपंच कैलासवासी केशव पाळेकर, कैलासवासी शंकर जाधव, कैलासवासी तुकाराम परब, मोहन सावंत, विष्णू घाडी यांच्या सहकार्य आणि मार्गदर्शनातून गाव तंटामुक्त होण्यासाठी आणि तालुक्यातील गावातील जनतेमध्ये जाती आणि धार्मिक सलोखा, सामाजिक आणि राजकीय सामंजस्य आणि सुरक्षिततेची भावना निर्माण करून त्यांनी जनमानसात जनतेचं सेवक म्हणून प्रतिष्ठा प्राप्त केली. जगात संपत्तीची श्रीमंती असतानाही मनाची श्रीमंती जपणारी माणसं फार थोडी असतात. मनाची श्रीमंती जपणाऱ्या लोकांमध्ये संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात विनायक शेठ पारकर यांचं नाव घेता येईल. पंढरपूरच्या विठोबाचे उपासक असणाऱ्या विनायक शेठ पारकर यांनी जिल्ह्यातील अनेक मंदिरांना विहीर, पायवाट, मंदिर जीर्णोद्धार, प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, ज्युनियर कॉलेज यांना लाखो रुपयांची सढळ हस्ते मदत करून आपलं दातृत्व सिद्ध केलंय. स्वच्छ विचारांच्या पारदर्शी मनामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात विनायक शेठ पारकर सामाजिक कार्यकर्ते म्हणून प्रसिद्ध आहे. विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांशी मैत्री करून समाजकारण केलं. बाजार, शिक्षण प्रसारक मंडळ, वरेरी ग्रामपंचायत, सिंधुदुर्ग जिल्हा वैश्य समाज आदी संस्थांचे पदाधिकारी म्हणून त्यांनी केलेलं काम वाखाणण्याजोग आहे.
त्यांच्या निरपेक्ष समाजसेवेची दखल घेऊन त्यांना मुंबई लेखक संघाचा समाजसेवक पुरस्कार, सिंधुदुर्ग जिल्हा सेवा साधना पुरस्कार, सिंधुदुर्ग जिल्हा वैश्य समाज व्यापारी सेवा पुरस्कार आदी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलाय. कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या वतीनंही त्यांना आम्रमहर्षी म्हणून सन्मानित करण्यात आलाय. दोन्ही कर्तबगार मुलगे, सुना, नातवंडे यांचं यशस्वी जीवन पाहून माझं जीवन कृतार्थ झालं असं ते आवर्जून सांगतात. त्यांच्या वाढदिनी पितृतुल्य विनायक पारकर यांना कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह परिवाराकडून वाढदिवसाच्या लाख शुभेच्छा. विनायक पारकर माझ्या देवगड भूमीत जन्मले विनायक पारकर, विनायक पारकर जन्मले विनायक पारकर.